हाय, आरुस किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे टोमॅटो सूप। तर चला आता आपण रेसिपी बघूया। तर आता इथे घेतली मी कढई आपली गरम करून घेतली। त्यामध्ये टाकूया 1 चम्मच तूप। तुम्ही तेलही टाकू शकता, पण मी तर तूप वापरले। तर इथे टाकले मी खडा मसाला। खडा मसाल्यामध्ये मी दालचिनी, 2 लवंग आणि तेजपत्ता हे मसाले घेतले। तर हे मसाले आपण चांगले असे परतून घेऊयात। हे मसाले टाकल्याने सूप छान टेस्टी लागतं। तर इथे घेतले मी लसूण, कांदा आणि कोथिंबीर हे आपण टाकून घेऊयात। लसूण कांदा मी बारीक चिरून घेतलाय, ते आपण परतून घेऊयात। हे बघा, या पद्धतीने आपण परतून घेऊयात। जास्त गोल्डन ब्राउन नाही करायचे आपल्याला। इथे मी टोमॅटो घेतले, 4 टोमॅटो घेतले मी, ते आपण बारीक काप करून टाकूयात। 1 चमचा मीठ टाकूया। मीठ आपण चांगले मिक्स करून घेऊया। 2 मिनिटे आपण झाकण ठेवून घेऊयात, जोपर्यंत टोमॅटो आपले सॉफ्ट होत नाही तोपर्यंत। इथे 2 मिनिटे झाली आहे। तर आता आपण बघूया टोमॅटो सॉफ्ट झाले की नाही। हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त टोमॅटो सॉफ्ट झाले आहेत। हे बघा, ते खडे मसाले आपण काढून घेऊयात। सगळे खडे मसाले मी काढून घेत आहे। हे बघा, दालचिनी, तेजपत्ता हे मी थंड करून घेतला आहे। तर चला आपण मिक्सरच्या बाउलमध्ये टाकून हे वाटून घेऊयात। हे बघा, सगळे मिश्रण मी वाटून घेतले आहे मिक्सरमधून। तीच कढई मी परत घेतली। त्या कढईमध्ये मी टाकणार आहे आपण जे मिश्रण करून घेतले ते। त्यामध्ये थोडं मिक्सरमध्ये जी पेस्ट राहिली होती त्याच्यात मी थोडेसे पाणी घालून ते टाकून देत आहे। तर आता जेवढे आपल्याला सूप पाहिजे तेवढे आपण पाणी टाकून घेऊयात। लाल तिखट घेतली मी इथं। माझे लाल तिखट अजिबातच तिखट नाही आहे, फक्त कलरमुळे काश्मीरी लाल मिरची तर कलर येण्यासाठी मी जास्त टाकते। तर तुम्ही अर्धा चमचा टाका। तर इथं आपण उकळी काढून घेऊयात एक। हे बघा, उकळी आलेली आहे। झाकून खोलून दाखवते मी तुम्हाला। हे बघा, उकळी आलेली मस्त। तर यामध्ये आपण 1 वाटीमध्ये मी कॉर्नफ्लॉवर घेतलंय आणि साखर घेतली 1 चमचा। 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा साखर हे आपण चांगलं मिक्स करून सूपमध्ये घालूयात। हे बघा, या पद्धतीने चांगले मिक्स करून आपण सूपमध्ये टाकून देऊयात। कॉर्नफ्लॉवर टाकल्याने सूप मस्त घट्ट होते। तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल। तर चला, आपले सूप तयार आहे। आपण सूप सर्व करून घेऊयात। तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी प्लीज मला कमेंटमध्ये सांगा। शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा।